जनाईच्या दळण काढण्यामध्ये मदत करणारा पांडुरंग। एकदा काय झाले, दळण तर झाले, विठ्ठल त्याचा शेला मात्र विसरून गेला आणि घेऊन गेला जनाईची वाकळ। आणि पंढरीमध्ये जो काही गोंधळ झाला त्या प्रसंगावर आधारलेली श्री दी इनामदार यांची कविता वाकळ। पीठ शेल्याला लागले, पीठ शेल्याला लागले, झाला रावळी गोंधळ। कुण्या घरचे दळण, आला दळून विठ्ठल। पीठ चाखले एकाने, पीठ चाखले एकाने, म्हणे आहे ही साखर। पीठ हुंकले दुजाने, म्हणे सुगंधी कापूर। कोणी शेला झटकला, कोणी शेला झटकला, पीठ उडवली जाईना। बुचकळला पाण्यात, पीठ धुवून जाईना। झाली संचित पंढरी, झाली संचित पंढरी, वाडे रावळीवर दळ। हिगळ्यांचे पांघुरणा, शेला म्हणती सकळ। फक्त जणीस दिसते, होती तिची ती वाकळ। विठ्ठल प्रेमी भरून आले, जणी रडे खळखळ। विठ्ठल प्रेमी भरून आले, जणी रडे खळखळ। थँक्यू।